राम सातपुते साहेबांचं वय पण कमी आहे आणि काम करणारा माणूस आहे ती. आळशिरसला चांगलं काम आहे त्यांचं. जनसामान्यापर्यंत त्यांच्या प्रत्येक योजना पोहोचलेल्या आहेत. जग वाढायला आलंय म्हणल्यानंतर मागाई वाढणारच आहे. समाधान दादांच्या माध्यमातून मंगळवेढा तालुक्यामध्ये भरपूर कामं झालेली आहेत. काय केले म्हणजे काय रोड केले, पाणी दिले, पस्तीस गावचं पाणी प्रश्न मिटवलाय, गावचं सगळं बंधारा केले नदीवर, काय फायदा तुम्हाला? सगळं चांगलंच केलंय. त्यामुळे मोदी सरकारशिवाय कोणी येतच नाही. ह्या इलेक्शनला सुद्धा सांगतो, सगळ्यात जास्त आमच्या गावातनं तुम्हाला सांगतो 1200-1300 मतदानानं राम सातपुती येणार. शुष्कलू शिंदे त्यानं काय केलं, सगळं गावाचं लुटलं आणि ती एनटीपीसी आणली, त्याला काय करून करायचं आहे? गर्मी वाढून लोक मरला आले. मी ताय आहे तुमची. कुणाची ताय? आमचा कोण माहिती का? राम सातपुते आणि आमचा नरेंद्र मोदी. त्याशिवाय कुठलं सरकार येत नाही. लोक कंपल्सरी भाजपलाच मतदान करणार. इथं आतापर्यंत बोराळे ह्या गावात भाजपच लीड आहे. आमदार साहेबच घरचा असले नाही, कुठलं काय काम सांगायचं झालं की घरातला माणूस असले नाही, कुठे विकाट पडला तर थांबणार. मी एक ड्रायव्हर आहे. मी पार जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत फिरत असतो. आता मोदीनं समृद्धी महामार्ग बनवले, परत आता नॅशनल NH4 काम चालू आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी एवढं हवे झाले त्याच्यामुळे बीजेपी एक नंबर असं मला वाटतं. सोलापूरला आम्हाला पहिला 2 तास लागायचं जायला, आता 35 मिनिटात जातो आम्ही सोलापूरला. सांगली, कोल्हापूर कुठं बी जावं 2 तासात सांगलीला येत. कोणाच्या काळात झालंय, कोण केलंय? भाजप सरकारनंच केलंय. हे तर खासदार कोण, मुख्यमंत्री कोण ह्याचा प्रश्न नाही. दादाच आमच्यासाठी खासदार, आमदार आणि मुख्यमंत्री आमच्यासाठी दादाच आहे. बोराळे गावामध्ये खासदारच्या माध्यमातून रस्त्याचं काम स्वतः खासदारने दिलेलं आहे. अभ्यासिका एक दिलेली आहे नवीन मुलासाठी. पुन्हा शाळेला कंपाऊंड दिलेलं आहे. काँग्रेस हे घराणेशाहीवर चालणारा पक्ष आहे आणि बीजेपी मोदी सर्वसामान्य लोकांसाठी काम करणारा माणूस आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्षात पहिल्यांदाच असं होतंय की डायरेक्ट शेतकऱ्याच्या एका क्लिक मध्ये खात्यावर पैसे जमा होते. सततचा पाऊस असू द्या, अतिवृष्टी असू द्या, त्या माध्यमातून निष्ठ्या फक्त बोराळे या गावामध्ये 2 कोटी रुपये जर मिळत असतील तर शासन काम करत नाही तसं म्हणायचं. तुरीचा दर 8-9 हजार शेतकऱ्याला मिळाला, हरभऱ्याचा दर वाढलेलाच आहे 50 रुपये, द्राक्षाला दर आहे. आता मी स्वतः द्राक्ष बागायतदार आहे, मिळालाच ना दर. 75 वर्षात काय काय रस्त्याला खडा सुद्धा पडला नव्हता. आज भाजप सरकार असू द्या, आमदार समाधान दादा आवताडे असू द्या, यांच्या माध्यमातून गावाच्या चारही बाजूला जेवढे रस्ते आहेत त्या सगळ्या रस्त्यांना निधी मिळाला आहे. आज 4-4 मोबाईल वापरतात, गाड्या 2-2, 3-3 घरात नाही त्या. प्रत्येक मोठ्या 4 व्हीलर आल्या, 3G 4G सगळे आले ना. आज एवढं जर आलंय म्हणलं तर जीवनमान सुधारले. नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक, सध्या लोकसभेच्या निवडणुकांचं वारं त्या ठिकाणी घुमू लागलंय आणि वेगवेगळ्या पद्धतीनं या लोकसभेच्या निवडणुकीच्या ज्या निमित्तानं त्या ठिकाणी प्रचार सुरू झालाय. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं देखील त्या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे हे वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन त्या ठिकाणी दिवसभर घोंगडी बैठकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकांशी संपर्क साधतायत. खरं तर आत्ता इथं नुकतीच बोराळे गावामध्ये आमदार समाधान आवताडे यांची घोंगडी बैठक संपन्न झाली आणि खरं तर त्या घोंगडी बैठकीला मिनी सभेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वर्ग, मोठी संख्या खरं तर या बोराळे गावातून त्या ठिकाणी त्या घोंगडी बैठकीच्या निमित्तानं होती. खरं तर खासगी चर्चा झाल्या, गावात झालेली कामं कशी झाली, किती झाली, किती निधी आला, कुठकुठले महत्वाचे प्रश्न सुटले, बरेच जण त्यांच्या मार्गाने त्यांना काही नवीन प्रश्न सुचवत होते, सांगत होते, अशी बरेच चर्चा खरं तर आता थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी झाले. आणि मग इथं उपस्थित असलेले त्या बैठकीला आलेली जी काही मंडळी आहे ती मंडळी नेमकं त्या ठिकाणी काय म्हणते, त्यांची यंदाच्या लोकसभेच्या निमित्तानं काय मत आहे, ती काय भावना आहे, या भागाचे आमदार समाधानदादा आवताडे यांच्या कामावर ही मंडळी खुश आहे का, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय पद्धतीचे प्रश्न यांचे सुटलेत आणि उद्या मतदान करताना काँग्रेसला करायचं की भाजपला करायचं आणि मग करायचं असेल तर का करायचं, या संदर्भातल्या चर्चा गप्पा खरं तर या निमित्तानं मांडणार आहोत. ही सगळी मंडळी या बैठकीच्या निमित्तानं इथं उपस्थित होते आणि त्यांच्याशीच आपण बोलतोय, संवाद साधतोय. नमस्कार. नमस्ते. काय नाव तुमचं? महादेव कोटे. महादेव कोटे साहेब, काय यंदा लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण ह्या भागामध्ये काय चाललंय? सध्याचं वातावरण बघितलं तर सध्या कसं आहे, आमच्या भागात चालू जे आपले विद्यमान आमदार आहेत त्यांनी पूर्णतः माझ्या गावासाठी तरी भरपूर निधी आणला, भरपूर कामं केली, रस्त्याचे म्हणा, पाण्याचे प्रश्न म्हणा, अजून स्मशानभूमीचे म्हणा, मंदिरासाठी म्हणा, सगळे जनसामान्यपर्यंत ज्यांचं भरपूर निधी त्यांनी दिलेले आहेत आणि त्याच्या ह्याच्यापासून आम्ही खूप समाधानी आहे त्यांच्यावर. त्यांच्यामुळे वर मतं मिळतील का, लोक टाकतील का? आमच्या जनसामान्यातून आजपर्यंत आमचे आमदारच असे आहेत की आतापर्यंत सगळ्यात लीडला मतदान आमच्या माझ्या गावातून तरी त्यांना झालेले आहेत आणि इथून पुढे ह्याच्यापेक्षाही जो मन त्यांना मतदान करू आम्ही. आता त्यांचं झालं ना, ठीक आहे, पण लोकसभेचं आता सध्या ते भारतीय जनता पार्टीतून सध्या आमदार आहेत आणि वर पण मोदी साहेबांचे आदरणीय नरेंद्रजी मोदी आहेत, त्यांच्याच ह्याच्यातून ते काय सध्या कार्य करतात. मग त्यांच्यासाठी आता चालू आमचे आमदार म्हटल्यावर ते भारतीय जनता पार्टीचेच आहेत. मग त्या ह्याच्यासाठी आम्ही भरपूर मतदान त्यांच्याशी भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहणार आहे आम्ही.
ठीक. नमस्कार. नमस्कार. काय नाव तुमचं? अशोक बसवंत पाटील. अशोक पाटील साहेब, काय यंदा इकडे वातावरण लोकसभेत? भाजप शिवाय काय नाही. का भाजप? नरेंद्र मोदी साहेब जे आहेत त्यांनी आपल्या देशाची आंतरराष्ट्रीय पातळीवर भयंकर काम केलेलं आहे. देशाचं प्रतिष्ठा म्हणा, देशाची क्रेडिट म्हणा, आणि आपल्या देशाबद्दल त्यांचा असलेला जो काही दबदबा आहे आणि इतर राष्ट्रामध्ये त्यांना जो काही मान मिळत आहे, त्यामुळं मोदी हे आपल्याला आवश्यक आहे. आणि शिवाय देशाच्या दृष्टीनं मोदी आपल्याला फार आवश्यक आहे. 24 तास रात्रंदिवस न झोपणारा माणूस, सतत जनतेचं आणि देशाचं काळजी करणारा नेता यापुढे आपल्याला मिळणं शक्य नाही, म्हणून त्याची कास सोडायचं नाही असं आम्ही ठरवलं. नमस्कार. नमस्कार. काय नाव आहे तुमचं? चणवीर लंगोटे. चणवीर लंगोटे. वारं सुटलं वाजू आला. काय यंदा इकडे वातावरण काय? वातावरण भारतीय जनता पार्टीला कसल्याही परिस्थितीत मतदान करायचं आणि निवडून आणायचं, आणि आपल्यात मोदी साहेबांना कसल्याही परिस्थितीत तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. का वाटते असं केलं पाहिजे? आपण कशासाठी करायला जाईल तुमचं काय? माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की देशासाठी जो काय जागतिक लेवलच्या ज्या काही प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचे जे काही क्वालिटी आहे, ती क्वालिटी दुसऱ्या कुठल्याच नेत्यामध्ये नाही, ती फक्त नरेंद्र मोदी मध्येच आहे. म्हणून तेच परत एकदा त्यांनीच पंतप्रधान व्हावं ही आमची भावना आहे. प्रश्न काय सोडवले तुमचे? प्रश्न काय आहे? जनसामान्यापर्यंत त्यांच्या प्रत्येक योजना पोहोचलेल्या आहेत. प्रत्येक गावाच्या तळागाळापर्यंत त्यांच्या योजना पोहोचलेल्या आहेत. आता डीबीटीच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचे प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या एका बटणावरती 2-2 हजार रुपये त्यांच्या खात्यावरती पडतात. म्हणजे वर्षाला त्यांचे 6 हजार रुपये पंतप्रधान पीएम किसान योजना आणि आपले राज्याचे अजून 6 हजार असं टोटल 12 हजार रुपये त्यांचे एका क्लिकवरती जनतेच्या खात्यावर येतात, शेतकऱ्यांच्या खात्यावर येतात. आणि अशी सुविधा आजपर्यंत गेल्या 50 वर्षांमध्ये सुद्धा कधी झालेली नव्हती. ती सुविधा मोदी साहेबांनी करून दिली. महागाईचा विषय काय तो आता जग वाढायला आलंय म्हणल्यानंतर महागाई वाढणारच आहे की पगारही वाढायला ती पुढे महागाई पण वाढणारच आहे. शासकीय नोकरदांना पगार वाढतोय, मग इकडे महागाई पण वाढणारच आहे. शेतकऱ्यांना थोडा फटका पड सहन करावा लागतो, पण त्यासाठी पुढची काहीतरी त्यांची तरतूद असेलच, ते करतील त्याचं पण नियोजन. या भागाचा आमदार समाधान काय काम केलेत? हा, समाधान दादांच्या माध्यमातून मंगळवेढा तालुक्यामध्ये भरपूर कामं झालेली आहेत. प्रत्येक गावातल्या सरपंचांना विचारा तुम्ही, त्यांनी प्रत्येक गावामध्ये म्हणजे आमच्या गावात सुद्धा त्यांनी भरपूर निधी दिलेला आहे. जेवढे काय शेतीकडे जाणारे रस्ते होते, पाऊल वाटा होते, ते तर सगळे आता रस्ते झालेले, खडीकरण मुर्मीकरण सगळे रस्ते झालेत. आणि जिथं काय आम्हाला पक्के रस्त्याची गरज होती ते सुद्धा रस्ते झालेले आहेत समाधान दादांच्या माध्यमातून. आणि त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न होता, आता मग असे समाधान दादांनी त्यांच्या माध्यमातून सांगितलं की आमच्यातून जी काय भीमा नदी वाहते इथून, त्या नदीवरती 2 प्रकारचे ब्रिज बांधलेले आहेत. आणि त्याच्यानंतर वडापूरमध्ये भरपूर दिवस झाले मंजूर आहे, पण त्याचं योग आता आलाय समाधानाच्या माध्यमातून, म्हणजे पाठपुरावा दादांनी केल्यामुळे आता तो लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. ते वडापूरचा पण बंधारा होईल आता. ठीक आहे. कशाला म्हणजे आमच्या दादासाठी आलोय. काय केलं दादा तुमच्या? सगळं केले गावात, कायच केलं, कुठली गोष्ट ठुलीच नाही त्यानं, सगळं चांगलं केले. काय केले सांगा? काय केले म्हणजे? काय रोड केले, पाणी दिले, 35 गावाचं पाणी प्रश्न मिटवलाय, रोड केले, अजून काय पाहिजे तुम्हाला? बंधारा केला, गावचा सगळा बंधारा केले नदीवर, अजून काय पाहिजे तुम्हाला? सगळं चांगलंच केले. त्यामुळे मोदी सरकारशिवाय कोणी येतच नाही. दादाला तर पहिल्यापासून आमचा तालुकाच मोठा, दादा शेड दुसरं कुठेच जात नाही. दादा पहिल्यापासून आमचा दादाचा गावचा. ह्या इलेक्शनला सुद्धा सांगतो सगळ्यात ज्यादा आमच्या गावातनं तुम्हाला सांगतो 1200-1300 मतदानानं बीजेपी सरकार पुढे येते. बघा, राम सातपती येणार, कुठली कोण घेऊन पडल्या परमेश शिंदे काय घेऊन पडल्या येत नाही ते बघा तुम्ही. मग मी सांगतो तिने काय केले, तिने काय केले 70 वर्ष तिने काय दिले. सुशीलकुमार शिंदे त्यानं काय केलं? सगळं गावाचं लुटलं. आणि ती उजनी ती काय अंग गरम व्हायचं तर आणलं ती उजनी एनटीपीसी आणली, त्याला काय करून करायचं आहे? गरमी वाढून लोक मरला आले. पहिलं आमचा देश दुष्काळातला, त्यात तसलं आणतोलय चांगलं. जर सूत घेणे असले तर आणलं तर मेन लागत होत ना, तसं काय आणलंच नाही त्यानं. आणि ते गेलं निघून तसलं खायचे पण दुसऱ्याला दिली. त्यानं काय केलं? आणि तिनं मी ताय आहे तुमची. कुणाची ताय?
आमचे कोण आमचा कोण माहित आहे का, आमचा राम सातपते आणि आमचा नरेंद्र मोदी, त्याशिवाय कुठलं सरकार येत नाही. इस पार चारशे पार मोदी सरकार, त्या मोदी सरकारच येणार. तुम्ही किती जर बोंबलं तरी कोण येत नाही, कोणा किंमत येत नाही. नमस्कार, काय नाव तुमचं? महादेव शंकर चौगुले. शंकर, काय यंदा इकडे वातावरण? यंदा वातावरण म्हणजे कायम आहे तसंच आहे, पण आमचं काय धोरण आहे माहित आहे का, गेल्या 40 वर्षात मारवाडी वकील साहेब आमच्यात आमदार होते, त्यानंतर ही स्थानिक आमदार आहे ह्या वेळेस लाभला आहे. आणि तसा म्हणजे मी पहिला पूर्वेकाळी विरोधी पक्षातला माणूस आहे, पण आमदार जरा मन मिळवू स्वभाव असल्यामुळं विरोधात असलं तरी कायम आमचा संपर्क होता, बोलणं चालणं, त्यामुळे ह्यावेळेस आमदारचं ऐकावं म्हणतो, त्यांना मदत करावं म्हणून असं माझं म्हणणं. आमदारचं ऐकून भाजपला मतदान करावं करावं, आणि आमदारची कामं बी आहेत, धोरण बी आहे. काय काम केली आमदार साहेबांनी? बरीच केली, रोडची केली, लाईटीची केली, पाण्याची केली, बंधाऱ्याची केली, आणि पुढं काय होतील ती करणारे करायची ह्याच्या पाहिजे. एकदा बोलले करणार त्यांनी करणार. इकडे काय वाटतं, इकडची मंगळवेढा तालुक्यातली लोक आमदार समाधान आवतड्यांचं ऐकून भाजपला मतदान करतील का? करतील, आमदारच्या मागे जातील लोक, जनता जाईल. ठीक, काय नाव? प्रकाश तात्या भोजने. प्रकाश भाऊ, काय यंदा इकडे लोकसभेला वातावरण काय? एक नंबर आहे, एक नंबर आहे, एक नंबर आहे. बर, कशाने एक नंबर आहे? सगळी कामं जनतेची हो लागली, ती कुठल्या का आडे अडचणीच नाही त्या, त्यामुळे काय अडचणी येसारखा काय विषय नाही. आमदार साहेबच घरचा असले होणे, ती कुठलं काय काम सांगायचं झालं की घरातला माणूस असले होणे, कुठं बी गाठ पडला तर थांबणारच, त्यामुळे काय विषयच राहिला नाही. आता काय दिलं आमदार साहेबांनी तुम्हाला? आमदार साहेबांनी कुठलीच अडचणच येऊ दिली नाही आतापर्यंत. आता सगळं पाणी नसलं, लाईट नसली, लाईटची सोय 4 तासावर 7 तासावर केली, नदीचा प्रश्न ही पेटवला, रोडचं आहे ते सगळी कामं ओके झाली. खरं तर 2.5 वर्षाचा काळ त्यांना मिळाला आहे वाटतं का बाबा, 2.5 वर्षामध्ये काय बरी कामं इथे झाली? भरपूर झाली ती, बरीच म्हणजे काय पहिली काय कामं माहितीच व्हायची नाही, ते पाण्यात ना इकडे इकडे जायची पाळी यायची, 10-10 वर्ष कटलं वड्याला हे नव्हतं. बर, सगळे पूर्ण कामं आमदारनं स्वतः ही करून घेतली, चांगली झाली. बर, त्यामुळे कायम गाव आमदारच्या मागच आहे, कायमच माग आहे. ठीक आहे, नमस्कार. नमस्कार, काय नाव तुमचं? नागनाथ महामाने. नागनाथ महामाने, काय महामाने साहेब यंदा काय इकडे वातावरण? यंदा कमळचं वातावरण आहे इकडं. कमळाचं वातावरण आहे का? मग समाधान दादा मुळे, समाधान दादा मुळे का लोक ऐकतील का? समाधान दादा हो ऐकतात ना, कारण प्रत्येक काम प्रत्येक एक माणूस जर त्यांच्याकडे गेलं तर ते काम पूर्ण करूनच इकडे येतो आपल्याकडं, असं विषय आहे त्यांचा. काय मोदी सरकारवर लोक नाराज आहेत का, खुश आहेत? खुश आहे ते मोदी मोदी सरकारवर. का खुश आहे? कारण का? कारण मी एक ड्रायव्हर आहे, मी फार जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत फिरत असतो. आता मोदीनं समृद्धी महामार्ग बनवले नागपूर ते शिर्डी पुण्यापासून, परत आता नॅशनल NH4 काम चालू आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी एवढं हवे झाले म्हणजे मोदी सरकारनं, म्हणजे पूर्णपणे हवे पूर्ण नॅशनल हवे सगळं मोदी सरकारनं केलेलं आहे, त्याच्यामुळे BJP एक नंबर असं मला वाटतं. ही तुमची जी ड्रायव्हर लोक आहे ती, ड्रायव्हर लोक मतदान करतील आपण पेट्रोल डिझेल मागले म्हणतील. आता काय तसं भाडं पण आलेत ना, भाडं पण आले ते पण सगळे ते चालू आहेत, कारण पण हायवे ड्रायव्हरला सुखसुविधा मिळाल्या ना. आता मोदी सरकारचे प्रत्येक तालुक्यात किंवा प्रत्येक एरियात ड्रायव्हरसाठी त्यांनी पार्किंगची सोय वगैरे आता सध्या प्रोसिजरमध्ये आहे त्यांचं, राहण्याची सोय ती प्रत्येक ठिकाणी आहे. काय तुम ह्या इकडं शेतकरी वर काय म्हणतो इथलं मला सांग, कारण शेतकरी असं म्हणते की शेतकरी बाबा भाजपवर नाराज आहे, हमीभाव नाही म्हणून. आता खरं तर हमीभाव मग काँग्रेसने बी दिला नव्हता सोडा, पण ह्याने बी दिला नाही, मग कसं करायचं? हमीभाव आता खरं वर आयात निर्यातवरून म्हणजे कमी जास्त होऊ शकते त्याचं, म्हणजे भाव चढ उतार ही चालू शकते, कारण गेल्या वर्षी कांद्याला रेट कमी होता, एकदा जास्त होता, म्हणजे ह्याच्यावरून हे चालू आहे, म्हणजे आर्थिक परिस्थिती चढ उतार ते होऊ शकते असं मतलब होऊ शकते. हा, होऊ शकते. ठीक आहे, नमस्कार. नमस्कार, काय नाव तुमचं? सिद्धाराम मुखरंडे. सिद्धाराम, काय वातावरण इकडे लोकसभेचं? वातावरण पूर्णपणे BJP आहे, सर्व युवा वर्ग समाधान दादांच्या कामावरती खुश आहे, दादांनी या भागातले सगळेच कामं केलेले आहेत, कोणते ठेवलेले नाहीत, त्याच्यामुळं BJP लीड जाईल. लीड जाईल तिथली काय? आता तुम्ही तरुण आहे, घरातली मोठी वयस्कर माणसं काय म्हणतील? पहिलं काँग्रेस बरं म्हणते, आता ही बरं म्हणते. मोदी, मोदी भक्त होता आम्ही तर. बर, का मोदी भक्त असं म्हणून वाटते स्वतः? काम झालेले आहेत, देश आपला प्रगती केलेला आहे, त्यामुळं
काय प्रगती केली असं वाटतं देशाने? महाग काय नव्हतं आता काय रोड झालेले आहेत, रोड पाण्याचे पहिले जे मूलभूत सुविधा होते ते सगळे आता पूर्ण झालेले आहेत. आणि या भागामध्ये आदरणीय समाधान दादांनी भरपूर काम केलेले आहेत, त्याच्यामुळं सर्वजण दादांच्या पाठीमागे आहेत. ठीक आहे. आणि पुढचे 25 वर्ष दादाच आमदार राहतील असं सगळ्या जनतेचा. नमस्कार. नमस्कार. काय नाव? विनोद पाटील. लय उंच बाबा गाडी. मी गुटका दिसायला लावलो त्या गाड्या. बर, काय काम करता तुम्ही? काय नाही, शेती. शेती करताय? काय इकडे लोकसभेचं वातावरण यंदा? लोकसभेचं वातावरण चांगलं आहे. भाजप राम सातपुते निवडून येतील. का राम सातपुते ना मत टाकाय का? म्हणजे भाजपचं काम चांगलं आहे. आता आमच्या ग्रामपंचायतला डायरेक्ट निधी येत आहे, म्हणजे 14 वित्त म्हणा 15 वित्त म्हणा मोदी साहेबांना, म्हणजे ग्रामपंचायतला तेवढं पॉवर दिलेलं आहे. म्हणजे मिनी मंत्रालय आहे ग्रामपंचायत. म्हणजे काय, ही भाजपच्या काळातच झालेलं आहे, काँग्रेसच्या काळात तसलं काय नव्हतं. आणि 15 वित्त म्हणून एक ही आहे, 15 वित्त डायरेक्ट आमच्या सरपंच आणि ग्रामसेवकच्या खात्यावर पैसे येत होते. सर पंतप्रधान नंतर दुसऱ्याचाही सरपंच आहे त्याच्यावर काय 15 वित्त निधीमध्ये. असं परवा आम्ही आता ओबीसीला घरकुलं दिलंय, घरी बोलून आम्ही घरकुलं दिले, म्हणजे 15 दिवसात घरकुलं ओबीसी लोकेशनला. आता आमच्या गावात जवळजवळ 14-15 लोकांना आम्ही आता घरकुल मंजूर, म्हणजे हुडकून दिलंय. म्हणजे मोदी सरकारच करू शकतं हे काम. बर, काय कामं झाली अजून? बाकी काय सगळं व्यवस्थित आहे, आमदार साहेबांनी चांगलं काम केलं सगळं, रस्ते म्हणा. आता सोलापूरला आम्हाला पहिला 2 तास लागायचं जायला, आता 35 मिनिटात जातो आम्ही सोलापूरला. काय हायवे म्हणा, सिमेंट काँक्रीट रस्ते, आता सांगली कोल्हापूर कुठं बी जावं 2 तासात सांगलीला येत ना, 150-250 किलोमीटर आहे. मग ही कोणाच्या काळात झालंय, कोण केलंय? भाजप सरकारनंच केलंय. बाकी काय मग शेतकऱ्याला म्हणते हमी भाव दिला नाही म्हणते हमी भाव? आता ती शेतकऱ्यांचं कायम हीच असते, त्यामुळे जरा करण आता पुढची ह्याच्यात व्यवस्था सरकारनं. आता ह्या 2 टर्मला तर इथं भाजपनं खासदार दिलं ती मंडळी दिसलीच नाही असं म्हणते ती, कारण शरद बनसोडे आले कुठं गायब झाले माहीत नव्हतं, स्वामीजी दिसले नाहीत, आणि आता तरी राम सातपुते हा तरुण चेहरा आहे, खरं तर आमदार आहेत ते पण, त्यांनी बी लोकात कामं केली होती, आरोग्यदूत सुद्धा त्यांना म्हणलं जाते. आता तरी अशा वाटते का की खासदार यंदा घरा फिरून गाठी पडेल आणि काय बदलेल असं वाटते? राम सातपुते साहेबांचं वय पण कमी आहे आणि काम करणारा माणूस आहे ती. आता माळशिरसला चांगलं काम आहे त्यांचं, म्हणजे आम्ही बाहेरनं ऐकून आहे. आता ह्या पंचवार्षिकचं कुणाचा उणीव भासू देणार नाही असं आम्हाला वाटतंय 100%. काय इकडे वीजचं पाण्याचं कसं आहे विषय? नाही, वीज पाणी सगळं व्यवस्थित आहे, काय अडचण नाही. अडचण नाही? नाही. बरं, सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे आमदारांचं ऐकून लोक खासदार की जी मतदान करतील असं वाटतंय का दादांचं ऐकून? नाही, करतील की आता कामच केलंय म्हणल्यावर लोकांना ऐकावंच लागेल ना. बरोबर आहे का? नाही, गोंगडी बैठक एवढी मोठी असते का? लई मोठी होती गोंगडी बैठक. तर लोक उत्स्फूर्तपणे आले, त्यामुळे आम्ही काय म्हणजे आम्ही ठराविक लोकांना सांगितलं होतं, तरी सुद्धा सगळी आली लोक सगळी. ठीक आहे. नमस्कार. नमस्कार. तुमचं नाव काय? समाधान मुसे. समाधान भाऊ, काय इकडे तरुण पूर काय म्हणते ती, काँग्रेस बरं आहे का भाजप बरं आहे? भाजप. कशा भाई, भाजप बरं आहे? समाधान दादामुळे. समाधान दादामुळे ठीक आहे. मग आमदार केलं मत झाली, खासदार किचं काय करा? खासदार केलं काय, कुटुंब प्रमुखांना सांगितल्यावर कुटुंब प्रमुखांचं ऐकायला लागतं ना. बर, त्या पुढच कसं जायचं? काय दिलं तुम्हाला कुटुंब प्रमुखांना? काय दिलं, कुटुंबात केलं काय लागतंय ते सगळं दिले. जे काय आहे ते बाहेरच्या समस्या सगळ्या जे आहे ते सगळं सॉल्व करते, ते अर्ध्या रात्री फोन उचल देते, अर्ध्या रात्री सगळ्याच्या भेटी घेते, ते काय अडचणी असल्या तर सर्वसामान्याला डायरेक्ट येऊन भेटते, तिथं नेत्याची गरज नाही ना. प्रत्येक लोकसभेला वर कोण आहे बघायला नाही? आम्हाला आमदार झाला बाद झाला, बाकीच वर बघायची गरज नाही ना. आमदार भाजपच्या म्हणून मतदान मानतो. ठीक आहे. नमस्कार. नमस्कार. काय नाव तुमचं? धनाजी चौगुले. धनाजी, काय करता तुम्ही? कामाला नोकरी. कुठं? कारखान्यात. कुठल्या? अवतड साहेब. अवतड कामगार आहे? काम. पैसे मिळतात का तुम्हाला टायमिंगला? हो, पगार वेळेवर आहे. काय ती काय इकडे कारखान्याचे कामगार येले मुंबई, पहिलं कारखान्यात कामगार मुली पूर्व माणसं पूर्वी द्यायची, आता हे आजूबाजूला कारखानदारांनी एवढी मजा केली आहे कामगारांची, पगारही नाही त्या
कुठलं त्यांचं काय मेळ लागू दिलं नाही तर गायला आली लोक बाया कामाला चालल्या म्हणून ओरडत होती आमच्याकडे. तर तुमचं होते का टायमिंग? नाही, टायमिंगला आमच्यात पूर्ण पगार वेळेवर होते. त्या दादाने बिल सुद्धा क्लिअर केलेली आहे. ते पर 15 दिवसाला बिले दिलेले आहेत उसाची. ₹4 लाख झालेला आहे. काय करायचं? मग तुम्ही काय भाजप म्हणणार? काम चांगले केले, रोजगार निर्मिती केली, मग त्यांच्याच माग जाणार, दुसऱ्या कुणा जाणार? रोजगार एक नाही, रोजगार निर्मिती केली. काय दिले? समाधान अवताडे यांच्या कंस्ट्रक्शन कंपनीमधून रोजगार निर्मिती केले. त्यांच्या सोबत मी गिरणीतनं केलेला असा 2 वर्ष कारखाना बंद पडलेला कारखाना घेऊन त्याच्यातनं रोजगार निर्मिती करून दिलेली आहे. अजून काय फायदा तरुणाशीला? किती लोक काम करत असतील अवताडेकडे वाटते? अवताडेकडे कमीत कमी नाही म्हटलं तर 50,000 कर्मचारी आहेत सगळ्या 3,000 मधनं. 50,000? हा, कंस्ट्रक्शन मध्येच भरपूर आहे ते सगळ्यात जास्त. त्यानंतर सुतगिरणीनंतर साखर कारखाना. 50,000 लोकांच्या हाताला काम दिले का समाज दादा? दिले गे. बरं, अजून MIDC मंजूर केलेली आहे अजून पंढरपूरला. बर, ती काम अंतिम टप्प्यात आहे. हा, अंतिम टप्प्यात आहे. बरं, काय वाटतं एकदा अशा आमदारांच्याकडे आपण काम करतो काय भावना असते? आमदाराने फाजील ते काम केलेली आहे ते. हे तर खासदार कोण, मुख्यमंत्री कोण ह्याचा प्रश्न नाही. दादाच आमच्यासाठी खासदार, आमदार आणि मुख्यमंत्री आमच्यासाठी दादाच आहे. दादाच आहे. हा, ठीक आहे. दादाच त्यांच्यासाठी सर्वस्व आहे, त्यांचं मत आहे. नमस्कार. नमस्कार. काय नाव तुमचं? गणेश गावकरे. गावकरे साहेब, काय आता ह्या तरुणाचं म्हणणं आहे की अवताडेने त्यांच्या कन्स्ट्रक्शन, साखर कारखाना आणि सुतगिरण या 3 कामातनं जवळपास 5-50,000 लोकांना रोजगाराचं काम दिलंय आणि ही कुटुंब त्यांच्या माध्यमातून चालते. त्यामुळं आमदार आमच्यासाठी मुख्यमंत्री, आमदार आमच्यासाठी पंतप्रधान असते जी प्रतिक्रिया. काय वाटतं इथं समाधान दादांचं ऐकून लोक भाजपला मतदान करतील? कारण किती प्रमाणात करतील? तालुक्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात SM कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून त्यांचं भरपूर मोठं नाव आहे ऑलरेडी. आणि 50,000 कुटुंबाला त्यांनी आज उभा केलंय. त्यांच्या आज रोजीरोटीचा त्यांनी बघतीत सगळी पूर्ण. त्यामुळे त्यांचं ते बरोबरच आहे. काय पण लोक देतील विचारले तुम्ही? लोक कंपल्सरी भाजपलाच मतदान करणार. इथं आतापर्यंत बोराळे ह्या गावात भाजपच लीड आहे पूर्ण. लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने जर बघितलं तर लोकसभेच्या दृष्टीनं पूर्ण जी कामं झालेली आहेत, आज बोराळे गावामध्ये खासदारच्या माध्यमातून आज रस्त्याचं काम स्वतः खासदारने दिलेलं आहे. अभ्यासिका एक दिलेली आहे नवीन मुलासाठी आणि अभ्यासिका दिलेली आहे. पुन्हा शाळेला कंपाऊंड दिलेलं आहे. खासदारची कामं भरपूर चांगल्या पद्धतीने. 30 लाख रुपये खासदारने बोराळा दिले. आज नॅशनल हायवे असू द्या, वंदे भारत ट्रेन असू द्या, जी काय जी विकासाची मोठी जी कामं आहेत आणि डायरेक्ट जनतेपर्यंत पैसे जे या लागलेत खाली, असं ग्रामपंचायत लेवल असू द्या, डायरेक्ट खात्यावर शेतकऱ्यांच्या पैसे जमा होते तर ती डायरेक्ट फक्त आणि फक्त BJP सरकारमुळे झालेलं आहे आणि मोदीमुळेच फक्त झालेलं आहे. आज विरोधाला विरोध म्हणून करणं ते चुकीचं आहे. कारण का आज जो पैसा शासनाचा खर्च होतोय तो डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर जमा. आज त्याची पेन्शन असू द्या शेतकऱ्याची. आज मंगळा तालुक्यात 2 वेळा, एकदा सततचा पाऊस आणि नंतर आता सततचा पाऊस आणि पावसामुळे झालेलं नुकसान, 1-2 महिन्यात 2 वेळा पैसे नुसत्या बोराळे ह्या गावासाठी 2 कोटी रुपये मिळाले. काय फरक आहे काँग्रेस सरकारच्या भाजप सरकारच्या काळात? काँग्रेस हे घराणेशाहीवर चालणारा पक्ष आहे आणि BJP मोदी हा फक्त सर्वसामान्य लोकांसाठी, शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य लोकांसाठी काम करणारा माणूस आहे. आणि स्वतःसाठी न करता सर्व भारत हेच त्यांनी कुटुंब मानलेलं आहे पूर्ण. आणि त्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याच्या आज पहिल्यांदा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्षात पहिल्यांदाच असं होतंय की डायरेक्ट शेतकऱ्याच्या एका क्लिक मध्ये खात्यावर पैसे जमा होते. महाराष्ट्र शासनाचे 6,000 आणि केंद्र शासनाचे 6,000 डायरेक्ट, कुठलीही मधले माणूस नाही, डायरेक्ट त्या शेतकऱ्याच्या अकाउंटवर जमा होणार. हा मोठा निर्णय आहे त्यांचा. आज विरोधाला विरोध म्हणून करणं हे चुकीचं आहे. आज जो विरोध करतोय त्याच्या बी खात्यावर जमाच होते पैसे आणि जो विरोध करत नाही त्याच्या बी खात्यावर होते. फक्त शेतकरी हीच त्यांचं मूळ हे आहे. आणि आता तुलना जर करायची झाली तर काँग्रेस आज 60-65 वर्ष सत्ता उभवली त्यांनी. 60-65 वर्षात त्यांनी काय केलं? काय दिलं लोकांना? काय दिलं शेतकऱ्यांना? उग जातीवादावर भडकावणे, जातीवादावर मत गोळा करणं हे त्यांचा फक्त. आणि आता सध्या सुद्धा कोणतं तर लोकांना काय तर भडकावायचं आणि त्याच्यावर जातीवर निवडणूक फिरवायची. तसं सर्वसामान्याला घेऊन जाणारा मोदी, मोदीनंतर योगी हे भारतामध्ये ह्यांच्याशिवाय पर्यायच नाही आणि तेच सक्षमपणे भारत चालवू शकतील हे दिसतंय सर्वसमोर.
2000 रुपये शेतकऱ्याला दिले, ठीक आहे. शेतकरी म्हणजे खताय किमती वाढवल्या, तुम्ही आमच्याकडून इकडून पैसे घेता आणि इकडून 2000 रुपये देताय का? आता ह्याला काय उत्तर द्यायचं? दुसरी गोष्ट, हमी भाव आता खरं तर काँग्रेसने बी दिला, ह्यांनी बी दिला, मग काय फरक आहे सरकारमध्ये? एक मिनिट ऐका, हे एक शेतकरी आहे, हे निसर्गाचं चक्र आहे, त्या मानानं उत्पन्नाची साधनं बी वाढलेली आहेत. नुसतं शेतीच नाही, शेतीवर शेतकरी सुद्धा हुशार आहे. शेतकऱ्याला उत्पन्न पहिलं काय किती उत्पन्न मिळत होतं, आता उत्पन्नात त्यांच्या बी वाढ झालेली आहे. आता कमी जास्त थोडं बहुत होऊ शकेल, परंतु हे उत्पन्नाचं हे वाढलेलं आहे ना. आता तुम्ही त्या मानानं दर सुद्धा वाढलेले आहेत. आज तुरीचा दर 8-9 हजार शेतकऱ्याला मिळाला, आता मला स्वतःला मिळाला. हरभऱ्याचा दर वाढलेलाच आहे, फक्त एक विरोधाला विरोध करायचा म्हणून मिळाला नाही, तुम्हाला मिळाला आहे 8-9 हजार दर. नाही का हाल चालले लोकांचं असं काय का? विरोधाला विरोध म्हणून त्यांचं ते हे आहे, त्यांना स्वतःला मिळालं नाही का? सगळ्या अनुदान मिळाले त्यांना, सगळ्या गोष्टी मिळाल्या त्यांना, तुरीचा दर असू द्या, हरभऱ्याचा दर असू द्या, मिळालेच ना त्यांना. आज मला एक मिनिट सांगा, त्यांनी ही जी वस्तू आहे त्या आज 2 वर्ष कोरोनामुळे जरा नुकसान झालं, शेतकऱ्याचं झालं, बाग फळबागवाल्याचं झालं, सगळ्याचं झालं. आज ह्या चालू वर्षाला आता आहे 50 रुपये द्राक्षाला दर आहे. आता मी स्वतःच द्राक्ष बाग आहे दर आहे, मिळालंच ना दर. तुम्ही जर ते आता निसर्गाच्या ह्याच्या पुढे काय संकटा पुढे त्याला कोण काय करणार आहे? ती कोणीच रोखू शकत नाही, ती माणसाच्या हातात नाही ना, मानवाच्या हातात नाही. वर्षीच्या काळामध्ये लोकांच्या जीवनमानाचा दर्जा बदललाय का? लोकांचा हाल झालाय, नक्कीच बदललाय. आज सोलापूरला जाताना पहिले 2 तास लागत होतं, अर्ध्या तासात जातोय. आज मंगळा आता बोराळे, आताच आमदार साहेबांनी सांगितलं 11 कोटी रुपये ह्या रस्त्याला टाकलेत. डबल रस्ता, पहिला सिंगल होता, डबल टाकलाय. आज आम्ही अर्धा तास पाऊन तास लागतो, तिथं 10 मिनिटात मंगळला जाऊ शकतो. कसं जीवनमान बदललेच ना. आज मंगळ बोराळे हे जी गाव आहे, बोराळे गावातल्या गावात ऐका एक मिनिट, जगण्यात तर बदल झालाच. आणि आतापर्यंत स्वतंत्र मिळून 75 वर्ष झाले, 75 वर्षात रस्त्याला कुठल्या काय काय रस्त्याला खडा सुद्धा पडला नव्हता. आज भाजप सरकार असू द्या, आमदार समाधानदादा आवताडे असू द्या, यांच्या माध्यमातून गावाच्या चारही बाजूला जेवढे रस्ते आहेत त्या सगळ्या रस्त्यांना निधी मिळालेला आहे. तीर्थक्षेत्राचा निधी अजून आम्हाला मिळणार आहे, गावातल्या प्रत्येक रस्त्याला निधी मिळाला आहे. अजून काय पाहिजे? सुधारणा नाही, पहिलं गुडघ्यावड्या चिखलात न जात होती, आज ती रस्ते झाले नाही ते सगळं. आज जलजीवनच्या माध्यमातून सगळ्या वाडी वस्तीचा पाणी देण्याचं त्यांचं धोरण आहे. आज 50-60% काम झाले, अजून 40% काम राहिले, ते पुरवणीमध्ये होणार आहे म्हणून सांगितले त्यांनी. आज आमदार साहेबाला आम्ही सांगितले, बाबा अजून काय वाड्या वस्ती राहिलेल्या आहेत, त्या 60% काम झाले, 40% राहिलेलं आहे, ते मी करून झाले, पुरवणीमध्ये होऊन जाईल. महागाईचा फटका नाही का? महागाई जरी असेल तरी जीवनमान सुधारलंय ना माणसाचं. आज प्रत्येक घरात 4-4 मोबाईल, त्याचा बॅलन्स माणूस कुठलं टाकतंय. आज उत्पन्न सोर्स सुद्धा त्या मानानं वाढलेलाच आहे प्रत्येक माणसाचा. आज उत्पन्न सोर्स वाढल्याशिवाय आज 4-4 मोबाईल घरात वापरतोय का माणूस? वापरू शकत नाही साहेब. आज 4-4 मोबाईल वापरतोय, गाड्या 2-2, 3-3 घरात न्यायच्या प्रत्येक, मोठ्या 4 व्हीलर आल्या. आज जर ही जर जीवनमान बदललं नाही असं जर म्हणत असेल तर बदललेच ना. आज एका घरात एवढी जर ही सुखसुविधा जर असतील, आज टीव्ही असू द्या, चॅनल असू द्या, काय कुठलंही जी 3G 4G सगळं आले ना, आज एवढं जर आलंय म्हणलं तर जीवनमान सुधारले. आज आपण विरोधाला विरोध म्हणून तसं म्हणणं चुकीच आहे. आज लाईट, पहिले लोडशेडिंग होत होती, आज लाईट चं काम बऱ्यापैकी झालेलं आहे. आज आमच्या भागात 3 सबस्टेशन झाले. आज आमदारनेच उद्घाटन केले, नंदुरला एक केलं, सिद्धापूरचं आहे चालू, बोराळचं आहे. पहिले एक सबस्टेशन मंगळा आणि त्याच्यानंतर बोराळे, त्याच्यावर सगळं चालत होतं. कसं बदल झालायच भरपूर, लाईट भरपूर मोठ्या प्रमाणात मिळालेली आहे. आज ही सुधारणा झाली, ही मान्यच करावं लागेल सगळ्यांना. आज सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, आमदार साहेबांनी लोकांना सांगितलं की बाबा माझ्या काळामध्ये कामं झाली ती, आपण अजून कामं करू, हात बळकट केलं पाहिजे. लोक खरं सांगितली, लोक आमदारांचं ऐकतील का? नक्की 100% ऐकणार, कारण का आमदार साहेबांवर विश्वास टाकून आतापर्यंत आमदार साहेबांच्या जे सांगतील त्याप्रमाणेच लोकांनी मतदान केलेलं आहे. आणि विकासाच्या बाबतीत आमदार साहेबांनी दिलेला, त्यांनी कमी बोलतील, परंतु त्यांनी जी काम केले त्यांच्यावर, त्यांच्या कामावर विश्वास आहे लोकांचा. त्यामुळे रस्ता असू द्या, लाईट असू द्या, पाणी असू द्या, सगळ्या गोष्टीत त्यांचं वैयक्तिक स्वतःचं लक्ष आहे. स्वतः इंजिनियर असल्यामुळे त्या आमदार साहेबाच्या शब्दाखातर पूर्ण गाव विश्वास टाकणार त्यांच्यावर. तर या बोराळ गावातील ही सगळी मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण बोललो, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. भारतीय जनता पार्टीच्या बाजूने या सगळ्या लोकांचा कल आहे का? भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं का? भारतीय जनता पार्टीच्या बाजूने लोक विचार करत आहेत, या गोष्टी खरं या निमित्तानं जाणून घेतल्या. मी म्हणालो तसं या ठिकाणी, त्या ठिकाणी
मी म्हणालो तसं या ठिकाणी आमदार समाधानदादा अवताडे यांची घोंगडी बैठक झाली आणि मोठ्या प्रमाणामध्ये बैठकीला त्या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातून तरुण वर्ग शेतकरी त्या ठिकाणी उपस्थित होता आणि मग वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा झाली. पाठीमागच्या 2.5 वर्षामध्ये समाधान अवताडेंनी आणलेला कोट्यवधीचा निधी, पुलांची, रस्त्याची कामं, वाडीवस्तीवरची कामं, पाण्याच्या संदर्भातल्या सुविधा, इथं खालीच मंजूर झालेला तामदर्डीचा आणि सिद्धापूरचा बंधारा वगैरे, ह्या सगळ्या बऱ्याच गोष्टीच्या अंगानं पाणी, वीज, रस्ते अशा पायाभूत सुविधांसोबतच गावला जिम बीम अशा बऱ्याच गोष्टींच्या चर्चा करत मी आलो त्यावेळेला इथं आमदार गावातल्या तरुणांच्या त्या ठिकाणी चालू होत्या. खरं तर या भागामध्ये मी अनेक व्हिडिओमध्ये म्हणलो की या भागामध्ये आमदार समाधान अवताडेंनी केलेलं कामच खरं तर या भागामध्ये भारतीय जनता पार्टीला मतामध्ये त्याचं रूपांतर करून देऊ शकतं. कारण त्यांनी त्यांची जी काम करायची पद्धत आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं, जसं आता म्हणाले की कमी बोलतात आणि काम जास्त करतात, त्यातून खरं तर लोकांना त्या ठिकाणी जो थेट फायदा होतोय तो फायदा खरं तर उद्या भाजपला देखील त्याचं रूपांतर मतामध्ये होतानाचं चित्र पाहायला मिळणार आहे. अनेक लोकांशी बोललो तर वारा कावदानाचा दिवस आहे, तर मोबाईलच्या टॉर्चवर मी हा व्हिडिओ करतोय, लोक निघून गेली जिकडे तिकडे पांगली देखील त्या ठिकाणी. परंतु लोकांशी बोलल्यानंतर एक बारीक गोष्ट लक्षात येते की इलेक्शन जरी लोकसभेचं असलं, इलेक्शन जरी पंतप्रधान निवडीचं असलं, इलेक्शन जरी खासदार या निवडीचं असलं, तरी आमदारांच्या कामाचा इम्पॅक्ट या निवडणुकांवर मोठ्या प्रमाणामध्ये होतोय. कारण ही बरीच मंडळी आमदार अवताडेंच्या कामामुळं, आमदार समाधान दादांमुळं आणि मग मोदींकडे बघून म्हणून खरं तर ही मंडळी त्या ठिकाणी म्हणतात की आम्ही त्यांना मतदान केलं पाहिजे. महागाई वाढली का हा प्रश्न ज्यावेळेला आपण विचारतोय त्यावेळेला त्यांचं म्हणणं असं आहे की घरोघरी 2-4 मोबाईल आले, त्याला रिचार्ज आला, टीव्ही आला, त्याला रिचार्ज आला, गाड्या आल्या, फोर व्हीलर आल्या, पेट्रोल टाकते माणूस, प्रवास सुरू आहे, हो सगळं जीवनमान बदललंय. पूर्वी लोडशेडिंग असायची, आता लोडशेडिंग नाही, गावोगावी लाईट पोहोचली आणि मग जीवनमान बदललं कसं नाही, असं एक उत्तर खरं तर या काकांनी त्या ठिकाणी दिलंय. त्या सगळ्यासोबतच शेतकऱ्यांच्या अडचणीचं काय, हमीभावाचं काय, तर तो काँग्रेसच्या काळापासून तो हमीभावाचा मुद्दा पेंडिंग आहे. भारतीय जनता पार्टीने तो प्रश्न अजून सोडवला नाही. परंतु शेतकऱ्यांना पूर्वी कधीच 2 पैसेही मिळत नव्हते, त्या काकांनी मग अशी आठवण करून दिली की कधीतरी कुणीतरी गांधी घराण्यातलं म्हणालं होतं की बाबा सरकारनं जर 1 रुपया सोडला तर खाली फक्त 10-15 पैसे जातात, मध्ये एवढा भ्रष्टाचार आहे. परंतु आता थेट लोकांच्या अकाउंटमध्ये वेगवेगळ्या निधीतून पैसे जातात. निश्चितपणानं 2000 रुपये किंवा बाकीची रक्कम जरी मोठी नसली तरी पूर्वी कधीच मिळायचा नाही तो पैसा, त्या ठिकाणी आता लोकांना मिळायला लागला ही भावना खरं तर त्यांनी बोलून दाखवली. या सगळ्यासोबतच पूर्वी कधीच ग्रामपंचायतला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी यायचा नाही, तेवढ्या मोठ्या प्रमाणातला निधी या अलीकडच्या काळामध्ये ग्रामपंचायतला येतोय. पूर्वी 15-20 लाख रुपये निधी आला तर लोक खुश व्हायचे, आनंदित व्हायचे. परंतु आता कोट्यवधीने निधी येतो, त्यातून मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं होत आहेत ही उत्तरं या लोकांनी त्या ठिकाणी दिली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मंगळवारच्या 24 गावचा पाणी प्रश्न महत्वाचा होता, तो सातत्यानं आमदार समाधान अवताडे यांनी पाठपुरावा करून सोडवला. मध्ये त्याची चर्चा झाली, गावोगावी बॅनर लागले, खरं तर त्यांचा सत्कार सगळ्यांच्या वतीनं करण्यात आला. बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न खरं तर इथं लक्ष्मीराव ढोबळे आमदार होते, बाकीचे नंतर मंडळी आमदार होते आणि परवा दिवशी एक त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यामध्ये ढोबळे सर म्हणत होते की मला जे 25 वर्षात जमलं नाही ते आमदार अवताडेंनी 2.5 वर्षात केलं, ही खरं तर त्यांना पोचपावती कुठे तर त्या भाषणातून त्या ठिकाणी त्यांना दिले. आणि या सगळ्या कारणामुळे लोक पाठीमागे असल्याचं बोललं जात आहे, ज्याचा मतात रूपांतर होतं का नाही हे पाहणं औत्सुक्याचं आहे. परंतु लोक निदान आता तरी आमच्यासाठीच समाधान अवताडे हे पंतप्रधान आहेत, खासदार आहेत, मुख्यमंत्री आमचा नेताच तो आणि आमचे कुटुंब प्रमुख आहेत, आणि जसं कुटुंब प्रमुख सांगेल तशा पद्धतीने आम्ही मतदान करू ही भावना आहे या बोराळमधून तर या लोकांनी त्या ठिकाणी व्यक्त केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मतदानाला आतापर्यंत या बोराळ गावातून सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला कायम मतदान जास्तीचं होत आले, लोकसभेला लीड तिथं देण्यात आले, आमदारकीला देखील समाधान दादांनी लीड असतं, त्यामुळे यंदा समाधान अवताडेंच्या माध्यमातून राम सातपुतेंना मतदान होईल हे नक्की. पाठीमागचे 2 खासदार निष्क्रिय होते, कमी फिरले, लोकांमध्ये आले नव्हते, हा प्रश्न विचारल्यानंतर यंदा ती नुकसान भरपाई होईल आणि राम सातपुते हे त्या ठिकाणी थेट लोकांमधला माणूस आहे आणि ते उद्या ही कमी पुरी करतील असं देखील उत्तर काही जणांनी दिल्याचं चित्र पाहायला मिळालं. खरं तर इथं बैठकच समाधान अवताडेंची होती, त्यामुळे त्यांचा वर्ग इथं सगळा होता आणि तो वर्ग काय म्हणतोय हे आपण खरं तर जाणून घ्यायचा प्रयत्न केला. कधी भारतीय जनता पार्टीच्या पालावर जाऊन, कधी काँग्रेसच्या पालावर जाऊन, कधी गावात चौकामध्ये जाऊन किंवा कधी वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन नेमकी तिथलीतली लोक त्या संदर्भात काय बोलते ती हा आपला जो सिलसिला सुरू आहे तो महाराष्ट्र माझावर सातत्यानं सुरूच राहणार आहे. कॅमेरामन संकेतचं मी अविनाश, महाराष्ट्र माझा बोराळे.